हो आम्ही ज्या दिवशी आम्ही तिकीट वाटप आमचं जाहीर झालं आणि ज्या दिवशी तिकीट वाटप जाहीर झाल्यानंतर संध्याकाळी आमची ज्यावेळी बैठक दिली त्या बैठकीत आम्ही त्याच वेळी निर्णय घेतला की विजयाचा गुलाला आम्हीच उधळणार. आम्हीच उधळणार म्हणजे आम्ही पक्का हे केलेला की जो ज्या उमेदवार आम्ही गेली 15-20 वर्ष आम्ही निवडून देत होतो आणि त्याच्यासोबत मी स्वतः 10 वर्ष काम केलं आणि काम केल्यानंतर त्यांनी आम्हाला ज्यावेळी आम्ही त्याला काही गोष्टी कामाच्या विकासात सांगत होतो त्यावेळी तो प्रत्येक वेळी तो असं म्हणत होता की काम कशाला करायला पाहिजे, पहिल्यांदा पोटाचं बघूया, पोटाचं पहिल्यांदा नंतर कामाचं. आणि असं करून त्यांनी गेली 15 वर्ष हा आमचा माटणे मतदारसंघ विकसित एकदम अविकसित करून ठेवलेला होता, विकासापासून वंचित करून ठेवलेला होता. आणि आम्ही वंचित करून ठेवल्यानंतर ज्यावेळी आम्ही कालच्या वेळी सगळे आमचे मित्रमंडळी समजा आमचे पदाधिकारी युतीचे सगळे पदाधिकारी एकत्र बसलो त्यावेळी आम्ही एकच पण केला की ह्या माणसाला या मतदारातून आणि पार्सल असल्याकारणाने त्याला इथून पार्सलला ह्या हाकलून लावायचं, इथून हद्दपार करायचं, हा एकच आम्ही त्यावेळी निर्णय केलेला. आणि ह्याच्याची आमच्या सगळ्यांची एकमूठ झाली. आणि ह्याला आम्ही असं त्याच्यानंतर दुसरं हे केलं की त्याला माझ्या स्वतःच्या गावातला त्याला वाटलं की त्याला घेतल्यानंतर माझ्या गावात काहीतरी परिवर्तन करायचं, मोठी मताधिक्य मला मिळेल. हा त्यांनी जो त्याच्यात हे केलेलं त्याच्याबरोबर 2-3 गावातले जे गावाने वळवून टाकलेले त्यांच्या स्वतःच्या घरातून वळवून टाकलेल्या माणसांना घेऊन जो फिरत होता त्या माणसांना घेऊन फिरल्यानंतर गावात असं आमची वेगळी लाट तयार झाली आणि त्या लाटेचा रूपांतर एका मोठ्या मताधिक्यात होऊन त्या सगळ्या गद्दारांना सगळ्या त्या निष्कामी माणसांना ह्या मतापासून हद्दपार केलं.